आयडियात आलो होतो घेऊन फोटो दिला सर तर तुम्हाला भाषण राहायचं होतं थोड्या राहिली फोटो राहिला झालं का? मित्र आहे माझा विशाल, तर याच्यासोबत चाललो आपण झोमॅटोचा ऑर्डर. सर कधी आ गया राज्य में लाइव बना डालूंगा. तर आता बघा मग ना हे आपला पुलिया नाही का बे जवळच चांगला का बे दूर तर नाही आता थोडसा दूर तर नाही आता दूर बनवू ना आपण चल तिकडे नेऊ मग येताना बी काढायचे व्हिडिओ. हा बा विषय आहे का फक्त ऑर्डर आहे का आपल्याला? अरे बहुत ऑर्डर आहे. वाल्याला असा मॅप दिला जातो फोनवरती, म्हणजे लोकेशन सांगायसाठी नाही का. तर आता तेच बघत आहोत. तर आता सांगा जायला लोकेशन कुठे जायचं आपल्याला. फुल झोमॅटो म्हणते. फोन आला भाऊले. हॅलो मी विचार काढून काय सेवा करू शकतो आपली भाई पोचलो ऑर्डर द्यासाठी. लागून जाऊ का झोमॅटोवरती कमेंट करा बरं. रस्ता चुकला का हां नाही रे भाषा. मग काय झालं? कन्फर्म करायला लागेल ना मॅप. हां करणार तुम्ही. इथून असं जाऊन येतो सूर्यनी काढे. पोचलो का? हो पोचलो वाटते शायद. लाव ना फोन मग त्याला. फोन होता ना कुठं आहे घरचा भाऊ मला. भाऊ आलो म्हणा घेऊन तुमचं का हो कॉकटेल राईस. हां साला लोकांची पण बहुत चोचली आहे. कॉकटेल राईस जाऊन नाही खाऊ शकत, त्याला नेऊन द्यावं लागते. हे झोमॅटोवाले नेऊन देते. बिचारे गरीब का बिचारे गरीब म्हणतात. हो ना भाई उन्हातानाच हिंडा लागते यायले. बरोबर नाही. आता काय करते रोजगार पण नाही आपल्या देशामध्ये, तर काही ना काही जुगाड तर करावंच लागेल ना. त्याच्या करता समोर आहे म्हणते टाइम असेल तर समोर आता द्यायचा आहे त्याला ऑर्डर. त्याचा कॉकटेल राईस कढी हा घ्यायचा. कढी हा घ्या नाही तर का 40 रुपयाची वस्तू बोलवते, म्हणजे किती राईस असेल तो बहुत राईस राहते तर साले कढी हा घेस. पण चोचलेलं की त्या लोकांची रेटिंग मला लागते का? हां कोणी देते कोण नाही दे. रेटिंग दिलं तर काय होतं? जसं मी 25 वर आलो. हां किसान बघेकर माझ्या पहिले लागून आहे. हां हो किती तरीवर आहे. हां रेटिंग जास्त आहे का त्याची? नाही हां ते बहुत महाग आहे. ते महाग आहे ना. माझ्या चल भाई ऑर्डर कंप्लीट झाला भाऊचा. झोमॅटोवाले भाऊ ऑर्डर कंप्लीट झाला. आता चाललो आम्ही आमच्या ठिकाणावर अड्ड्यावर. ऑफिस हां ऑफिस. आमचं ऑफिस खूप मोठं आहे. तुम्ही बघितलं तर तुम्हाला बहुत मोठा झटका बसेल. अरे नाही लोक येईन ते तर आपलं ऑफिस पण जातात नाही आहे ना. पुरं म्हणजे वरून खालून त्याच्या गाड्या चालते. सांग थोडं आपल्या ऑफिसबद्दल. आता दाखवूनच देऊ ना आपण आपलं ऑफिस कसं आहे तर बघा. पण आता डायरेक्ट ऑफिसच दाखवायचं ना आपण. ऑफिस आपलं आता ऑफिस थोड्या दूरच आहे. आलोच आहे पण पाहतो ना गाडी बे दिल थांब के बैठे दर्शको. आमचं ऑफिस आता आलेलं आहे जवळच. तुम्ही बघू शकता आमच्या ऑफिसचं एक चमकता लाईट तुम्हाला दिसून राहिला असेल. ठेला दिसेल. हां हां भेटे आपले हे हो का म्हणजे काउंटर मोमो सेंटर आहे. इथे खूप छान भेटते आमचं ऑफिस. इथे AC बीसीची सगळी सुविधा आहे. लागली आमची गाडी ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये ऑफिस बहुत खतरनाक आहे आपलं. बघू शकता वेळ सोपा होईल हो. ऑफिसच्या आम्ही चेअर सोपा आपण पूर्ण AC साहेब सगळी बंदी. चेहरा कारागार आहे रेल्वेचा. भाई गाडी आपली इथं लागून आहे. चल आता पुन्हा एक ऑर्डर भेटला म्हणजे तिकडे जायचं आहे. कुठे जायचं आहे आता? तू बस ना AC मध्ये. हां इथे एक ऑफिस आमचा ट्रेलर होता. आता ओरिजिनल ऑफिस तर तिकडे आहे आमचा. कुठं का ओरिजिनल ऑफिस आहे म्हणते का गेम देते का माहीत ना. भाई नॉईस रिटर्न
रिडक्शन येणार कारण रोडवर आहे सर्व, त्याच्याकरता आणि थोडं इथं पण ॲडजस्ट करून घ्या तुम्ही. हे वालं ऑफिस हो भाऊचं ते तर हॉटेल लोकला की हॉटेल का हॉटेल आहे, खूप चांगलं भेटते इथे. ऑर्डर झाल्या कडी आहे घ्या आणला काय लिहिलं घर में लागत तिकडे या म्हणून पंख्या म्हणजे भाऊची बहुत चोचले आहे वाटते. हॉटेल खूप छान आहे इथे, आता सामान पण बहुत बडा भेटते. भाऊला ऑर्डर आला आहे आपल्या, पुन्हा जाईन आता मजा करायसाठी. का बे खर्रा दाबून आहे, एनर्जी पाहिजे ना, आपण विदर्भातले लोक तर खर्राची एनर्जी पाहिजे भाऊले, त्याशिवाय काम जमतच नाही भाऊचं. किती टाईम लागेल ना? रेडी आहे पण मी नॉट फुटी रेडी केले आहे. हां हां बापरे, याची क्रेडिट घसरवता येते तुला ना, कमी करता येते. भाऊच्या हातात बहुत पॉवर आहे. तर भाई भेटला ऑर्डर. कॉम्बे काय झाला, ॲड्रेस भूलला हेच होगा. म्हणजे इथून समोर जायचं आहे. हां त्यात खर्रा दाबूनच चाललं. ग्राउंड फ्लोर प्रवेशद्वार इथून आहे का? तिकडून आणा प्रवेशद्वार. तर भाई असं काही होतं आजचं, म्हणजे असं टाईमपास करत होतो तर भेटला झोमॅटो. चल म्हणलं याच्यासोबत थोडं हिंडून या. वर्रा नाकापाशीच होता, आयट्यापासून वर्रा नाका म्हणजे असं लागूनच आहे, तिथंच बसून होता. आणि माझ्याच गावचा आहे माझा मित्र, तर दिसला. पहिलं मजा घेतली याची, नंतर मग याच्यासोबत फिरायला निघलो. आणि हा व्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट करा. आणि काही सीनमध्ये आवाज आले असं म्हणजे नॉईस रिडक्शन, कारण हायवेवर होतो याच्याकरता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.